नमस्कार मंडळी, कशात सर्व मजेत ना। मी अक्षय विजय आगरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मंडळी, येत आहे ना 5 जुलै 2024 रोजी शुक्रवारी ठीक रात्री 8 वाजता दादर छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर या स्थळी काय आहे, कोकणातील यूट्यूबर मिळून सर्वांनीच यावर्षी एक प्रथमच शो आयोजन केला आहे। शक्तितुऱ्यातील नामवंत जोडीचा शक्तिवाले शाहीर राजेश निकमबुवा विरुद्ध तुरेवाले शाहीर देवेंद्र जिमनबुवा या आमच्या दोनही दादांचा कार्यक्रम शक्तितुऱ्याचा जंगी सामना आपण सर्वांनी नक्की पाहायला यायचं आहे। कोणी तिकीट बुक केलं नसेल, कोणाचं आसन बुक नसेल झालं तर नक्की करा, कारण हा फुल होणार आहे शो, हाऊसफुल। कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे ही जोडी खूप बऱ्याच वर्षानंतर आपल्या रंगमंचावर येणार आहे आणि दोन्ही बुवांचे आवाज सर्वांनाच माहिती आहे, एक मधुर आवाज। या स्वरांच्या मैफिलीत आपल्याला सर्वांना यायचं आहे आणि सर्वांनाच माहिती आहे की कोकणचा शक्तितुरा हा या मोसमातील पहिल्याच हंगामातील पहिल्याच पावसाच्या सरीनंतर हा आपल्या सर्वांना मुंबई रंगमंचावर पाहायला मिळणार आहे। आपल्या अनेक आयोजकांनी आपण जे पारंपरिक आयोजक आहेत आपल्या सर्वांनाच माहिती आहेत, सर्वांनीच आयोजन केलं आहे, खूप छान पद्धतीने करत आहेत, सर्वांना शुभेच्छा। आम्ही ह्यावर्षी प्रथमच एक सुरुवात केली आहे सर्व यूट्यूबर मिळून आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहोत। कारण आपण सर्व आपल्याच कोकणची लोककलेचे व्हिडिओज आपण सर्वांपर्यंत पोहोचत आलो आहोत आतापर्यंत आणि आपल्या सर्वांचा छान प्रतिसाद आलेला आहे। शक्तितुरा म्हणा, नमन म्हणा आणि असंख्य आपले कोकणातील संस्कृती पारंपरिक रूढी जपत आलो आहोत आम्ही। तर ह्याच पद्धतीने याच वर्षी आपण प्रथमच शक्तितुरा आयोजन करत आहोत। तर आपण सर्वांनी नक्की या, कारण आम्ही जे यूट्यूबर आहोत काही अजून पुढे येऊ शकतात, आपल्यासोबत जोडू शकतो आपण आणि जोडू शकतो, कारण जुळणं हे सर्वांना चांगलं असतं, एकत्र एकजूट होणं आणि होतील पुढे आपण 4चे 5, 8, 9, 10 असे होऊ शकतात। आनंद आहे आम्हा सर्वांना। पण आम्ही एक सुरुवात केली आहे की यावर्षी एक असा आपण जंगी सामना लावायचा, कोकणचा शक्तितुरा लावायचा आणि हा शक्तितुरा पहिल्याच हंगामातील आहे आणि नामवंत यूट्यूबर मिळून काहीतरी नवीन करत आहेत। तर सर्वांचा सपोर्ट नक्की आहे आणि सपोर्ट येतो आहे, याबद्दल मी हा व्हिडिओ बनवला आहे सर्वांसाठीच, कारण छान पद्धतीने सपोर्ट येतो आहे। तिकीट बुकिंग खूप छान पद्धतीने सुरू आहे आणि हा शोला 15 ते 20 दिवस बाकी आहेत आणि हा शो जाणार आहे हाऊसफुल। तर सर्वांनी आपलं तिकीट बुक करा नक्की। एक बॅनर मी देईन थोडासा आणि किंवा खाली माझा नंबर देईन, संपर्क साधा आणि सर्वांनी नक्की या, आपल्या लहान लहान मुलांनासुद्धा घेऊन या। कारण आपण पाहत आलो असाल नमन म्हणा, शक्तितुरा म्हणा किंवा पालखीचे व्हिडिओज म्हणा, लहान लहान पोरं जे आपले आहेत गावातले असेल किंवा मुंबईतील असेल, आम्ही पण आमच्या चॅनलवर दाखवलं आहेत, काही शॉर्ट्स व्हिडिओ आहेत। त्या मुलांना आतापासूनच संस्कार आपल्या कलेची गोडी लागणं खूप छान असतं। आणि कारण बाकीचे कसे लहान लहान मुलं जसे मोबाईल्समध्ये गेम्स वगैरे खेळण्यामध्ये सर्वच नाही, काहीच असतात, पण त्यामध्ये सर्वच सामील होत असतात मोबाईल गेम्स खेळणं याच्यामध्ये। पण आपला हा शक्तितुरा, कोकणची संस्कृती, आपलं लोककला ही आपण कुठेतरी विसरत चाललो आहोत, आपल्या मुलांपासून थोडी लांब नेत आहोत। कारण हे पारंपरिक आपले हे युग आहे आणि कसं युगामागे युग बदलत असतं आणि कसं चेंजेस होत असतात, बदल होत असतात, पण आपण आपली ही कला जोपासायची आहे। आज ही आम्हाला माहीत पडली, आम्ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवत आहोत। आज मी आहे, माझ्यानंतर कोणी अजून एक असेल, म्हणजे आपण एक कला मुलांमध्ये, लहान लहान मुलांमध्ये जोपासायला हवी। आता मलाही माहीत नव्हतं की हे मी असं इथपर्यंत पोहोचेन। एक 14-15 हजार सबस्क्राईब आहेत आपल्या चॅनलला, 1-2 वर्षामध्ये झालेले आहेत। आपल्या सर्वांचंच खूप छान मार्गदर्शन भेटत आहे। मी पाहत नाही की व्हिडिओला किती व्ह्यू येत आहेत, माझं हे कर्तव्य आहे की जे मी काय करतो आहे। आता आपल्या चॅनलला थोडीफार गाणीसुद्धा येणार आहेत आणि कारण आपल्या चॅनलचं नाव आहे कोकणी स्वर, या स्वरातून आपल्याला हे झालं निर्माण आणि माझं आधीपासूनच एक इच्छा होती, पण थोडं इकॉनॉमिकली कमी असल्याकारणाने किंवा काही आपल्याला टाईम भेटत नाही, त्यामुळे थोडं आपण कमी केलं आहे। पण येणाऱ्या काळात खूप छान पद्धतीने नव्या स्वरात नव्या युवका पिढीतील गायक आहेत आणि नवीन गीतकार आहेत आणि त्यांच्याबद्दल लवकरच आपल्याला समजेलच आणि खूप छान असं नियोजन सुरू करत आहोत आपण। तर छान गाणी येतील आपल्या सर्वांनाच आणि आपण सर्वच प्रतिसाद नक्की द्याल। तर हा एक भाग आहे आणि लहान लहान मुलांना आपण नक्की घेऊन या कार्यक्रमासाठी, कारण कसं असतं ही लोककला आपणच आपल्या पिढीला पुढे फॉरवर्ड करत असतो।
तर खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम होणार आहे. जंगी सामना आहे रात्री 8 वाजता. सर्वांनी नक्की या. दादर या ठिकाणी मध्यभागी आहे, त्यामुळे येण्या जाण्याचा थोडा काही प्रॉब्लेम येणार नाही सर्वांना. सर्वांनी वेळेत या. तिकीट आपापले नक्की घ्या आपापल्या मंडळाच्या आयोजकांकडून, जसं जसं आपल्याला वेळ भेटेल तसं, किंवा काउंटरला येऊन घेऊ शकता त्याच दिवशी. तर सर्वांनी नक्की या आणि हा कोकणचा आपला शक्तितुरा पाहायला सर्वांनी नक्की या. हा सामना खूप छान पद्धतीने होणार आहे, कारणच स्तवन, गण, गवळण, प्रश्नपद आणि बरंच काही असतं, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कोकणचा शक्तितुरा म्हटलं की खूप छान छान पद्धतीने गण गायले जातात, कारण गणपतीचा सीझन आहे. ह्या मोसमातील गणपतीचा सीझन सुरू होतो. पाऊस सुरू झाली तर गणपतीच्या आपली चाहूल लागत असते. आणि गण, गवळणीचं एक मस्त गाणं असतं, खूप छान पद्धतीने मधुर आवाजात मंत्रमुग्ध व्हायला नक्की सर्वांनी या. आणि असेच मी काही व्हिडिओज आपल्यापर्यंत पोचवत राहीन आणि खूप छान पद्धतीने आपण सपोर्ट करत आहात ते आपल्या कोकणी स्वरला, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपण भेटून पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करा आणि सर्वांपर्यंत पोचवा, कारण कला आपली आहे, पारंपरिक कला आपली आहे आणि ती जपणं हा आपलं काम आहे. कामधंदा सांभाळून आम्ही सर्व हे करत आहोत आणि आपण सर्व या कलेला खूप छान पद्धतीने प्रतिसाद देत आहात. तर खूप छान वाटत आहे आपल्या सर्वांनाच. हे माझं वैयक्तिक मत आहे, माझ्याबद्दल मी व्यक्त करतो. असे अनेक यूट्यूबर्स आहेत आणि यूट्यूबर खूप छान पद्धतीने करतात. माझं हे कंटेंट स्वतःचं नाही आहे, हे आपलं कंटेंट आहे, कोकणाचं कंटेंट आहे. आणि जे बाकी काही यूट्यूबर्स आपले खूप नामवंत यूट्यूबर आहेत, जे कोरोना काळानंतर खूप छान फेमस झालेत. खूप अभिमान वाटतो आम्हा सर्वांना आणि मी त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. खूप छान वाटतं मला, कारण मी छोटा माणूस आहे आणि सर्वच छोटेच आहेत, पण जी प्रसिद्धी भेटत असते ती एक वेगळ्या लेवलला घेऊन जात असते. आणि पाय जमिनीवर ठेवून असे उंच भरारी घेणारे आमचे खूप छान पद्धतीने यूट्यूबर्स आहेत आणि कंटेंट क्रिएटर खूप यूट्यूबर्स आहेत. सर्वांची नाव घेणार नाही, कारण सर्वांनाच माहिती आहे, सर्वच आहेत आपले जे सर्वांना माहीत नामवंत यूट्यूबर्स आहेत. तर तेही खूप छान पद्धतीने आपलं कंटेंट प्रत्येक स्थानाला, प्रत्येक दिवसाला खूप छान पद्धतीने मांडत आहेत. मुली आहेत, मुलं आहेत, आपण सर्वच आहोत. खूप छान पद्धतीने चाललं आहे आपलं. सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी सपोर्ट करा सर्वांना, एकमेकांना, आणि लवकरच लवकर आपलं आसन नक्की बुक करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.